हेलो गाईज, वेलकम टू न्यू लर्निंग प्लॅटफॉर्म. गाईज, UGC नेट आणि आपला महाराष्ट्र सेट या संदर्भात एक्झाम स्ट्रॅटेजी आपली काय असणार आहे ते मी पूर्णपणे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर जे आपला पेपर फर्स्ट आहे ना, तो सर्वांसाठी कॉमन असतो. त्याचं प्रिपरेशन आपण कुठपर्यंत केलं आहे, पुढचं प्रिपरेशन आपण कशा प्रकारे करणार आहोत या संदर्भातही मी तुम्हाला गाईड करणार आहे. म्हणजेच आपल्या आत्तापर्यंत 10 युनिट आहेत पेपर फर्स्टमध्ये. टीचिंग ॲप्टिट्यूड, हायर एज्युकेशन असे 10 युनिट आहेत. यापैकी आपली कोणते टॉपिक पूर्णपणे कंप्लीट झाले, कोणते टॉपिक आपले बाकी आहेत, तर जे बाकी टॉपिक आहेत ते कशा प्रकारे आपण पेपर येऊसपर्यंत पूर्णपणे कंप्लीट करणार आहोत या संदर्भात पूर्णपणे मी डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. गाईज, त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर नेट आणि सेटच्या अपडेटसाठी या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. त्याचबरोबर आपली VPD एज्युकेशन टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यालाही जॉईन करा, जेणेकरून कोणती PDF असेल, कोणतेही नोटिफिकेशन असेल नेट सेट संदर्भात ते तुम्हाला तिथे इमिजिएटली भेटत जाईल. तर काही सुरू करूया आजचा व्हिडिओ. यामध्ये मी स्ट्रॅटेजी सांगणार आहे आपल्या एक्झाम संदर्भात. तर पाहूया. तर पहिल्यांदा आपण पाहूया जो आपला पेपर फर्स्ट आहे त्याचे कोणते असे टॉपिक आहेत ते आपण पूर्णपणे कंप्लीट केलं आहे. तर टोटल आपण 6 टॉपिक पूर्णपणे कंप्लीट केलं आहे. ते कोणते आहेत ते पाहूया. त्यासाठी मी इथे घेतला आहे सिलेबस. आता हा सिलेबस नेट एक्झामचा आहे. नेट असो सेट असो, एक्झामचा सिलेबस सेमच आहे. सिलेबस चेंज होत नाही, पेपर फर्स्टचा पण आणि पेपर सेकंडचा पण. हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. आता पेपर फर्स्टचा सिलेबस आहे टीचिंग ॲप्टिट्यूड फर्स्ट युनिट आहे, पूर्णपणे आपण कंप्लीट केलं आहे. त्यानंतर आपण रिसर्च ॲप्टिट्यूड हा देखील पूर्णपणे आपण कंप्लीट केलेला आहे. टीचिंग ॲप्टिट्यूड, रिसर्च ॲप्टिट्यूड म्हणजे फर्स्ट आणि सेकंड युनिट आपण कंप्लीट केला आहे. त्यानंतर आपण काय कंप्लीट केले, तर त्यानंतर कॉम्प्रिहेन्शन हा पेंडिंग आहे. कम्युनिकेशन पूर्णपणे आपण कंप्लीट केलेला आहे. त्यानंतर मॅथमॅटिक रिझनिंग आणि ॲप्टिट्यूड, त्याचबरोबर लॉजिकल रिझनिंग हे दोन्ही टॉपिक आपले पूर्णपणे पेंडिंग आहेत, कंप्लीट झालेले नाहीत. आणि डाटा इंटरप्रिटेशन हा देखील आपला टॉपिक पेंडिंग आहे. त्यानंतर ICT म्हणजेच इन्फॉर्मेशन कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी हा आपला पूर्णपणे कंप्लीट झाला आहे. त्याचनंतर जो आपला नेक्स्ट टॉपिक आहे पीपल डेव्हलपमेंट इन्व्हायरमेंट, सिलेबस मोठा वाटतो पण टॉपिक छोटा आहे, तर हा देखील आपण पूर्णपणे कंप्लीट केला आहे. आणि त्याचबरोबर आपला लास्टचा टॉपिक हायर एज्युकेशन हा देखील आपण पूर्णपणे कंप्लीट केला आहे. तुम्ही म्हणता सर कळालं नाही, तर पुन्हा सांगतो. टीचिंग ॲप्टिट्यूड, रिसर्च ॲप्टिट्यूड, हायर एज्युकेशन, ICT हे 4 टॉपिक, त्याचबरोबर कम्युनिकेशन आणि पीपल डेव्हलपमेंट इन्व्हायरमेंट हे 2 टॉपिक, म्हणजे टोटल किती 6 टॉपिक हे आपण पूर्णपणे कंप्लीट केलं आहे. म्हणजे आत्तापर्यंत यांच्यावर 10, 12, काहींवर 13, काहींवर 14 असे व्हिडिओ मी अपलोड करून हे टॉपिक पूर्णपणे कंप्लीट करून घेतले आहेत. आता बाकी कोणते आपले टॉपिक आहेत, तर 4 आहेत. ते म्हणजे कोणते, त्यामध्ये 2 टॉपिक आपले मॅथमॅटिक्सचे आहे, म्हणजे डाटा इंटरप्रिटेशन आणि एक मॅथमॅटिक्स, आणि एक टॉपिक आहे लॉजिकल रिझनिंगचा, आणि आणखी एक टॉपिक जो आपला आहे कॉम्प्रिहेन्शनचा. तर कॉम्प्रिहेन्शनवर कसं आपण डिस्कशन करणार, कशा प्रकारे आपण ते सोडवणार या संदर्भात मी सर्व गोष्टी सांगणार आहे. फक्त सांगितलं काय, कंप्लीट काय झालं आहे आपलं आत्तापर्यंत ते सांगितलं मी. टीचिंग ॲप्टिट्यूड, रिसर्च ॲप्टिट्यूड, हायर एज्युकेशन, ICT म्हणजे इन्फॉर्मेशन कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी, आणि पीपल डेव्हलपमेंट इन्व्हायरमेंट आणि कम्युनिकेशन हे आपले 6 टॉपिक कंप्लीट झाले आहे. आता तुम्हाला पहिल्यांदा हे सांगतो की 6 टॉपिक हे पूर्णपणे तुम्हाला कुठे भेटतील, तर आपली VPD एज्युकेशन हे जे यूट्यूब चॅनल आहे याच्या प्लेलिस्टमध्ये जायचं, ते तुम्हाला सर्व व्हिडिओ तुम्हाला भेटतील. आता मी दाखवते पहा. तर हे पहा, मी आपल्या यूट्यूब चॅनलची प्लेलिस्ट ओपन केलं आहे. आता प्लेलिस्ट तुम्हाला कुठे भेटेल, तर आपलं VPD एक मिनटं सॉरी तर ही प्लेलिस्ट कुठे भेटेल, जे आपलं यूट्यूब चॅनल आहे त्याच्या VPD एज्युकेशन नावावर क्लिक करायचं. नावावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं विंडो ओपन होईल. इथे विंडो ओपन झाल्यानंतर इथं प्लेलिस्ट हे ऑप्शन असतं पहा. प्लेलिस्ट ऑप्शनमध्ये जा, तिथे तुम्हाला पूर्णपणे व्हिडिओ भेटतील. आता पहा पीपल डेव्हलपमेंट इन्व्हायरमेंट यावर मी टोटल 10 व्हिडिओ अपलोड केला आहे, ते तुम्हाला इथं पूर्णपणे भेटतील. त्यानंतर कंप्लीट पीपल डेव्हलपमेंट इन्व्हायरमेंट तेच व्हिडिओ पुन्हा इथं आहेत. त्यानंतर कम्युनिकेशन हा देखील मी 13 व्हिडिओमध्ये पूर्णपणे डिस्कस केला आहे, याचे 13 व्हिडिओ तुम्हाला इथे भेटतील. त्यानंतर ICT म्हणजे इन्फॉर्मेशन कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी याचे पूर्णपणे जे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला इथं 13 व्हिडिओ भेटतील. म्हणजे पीपल डेव्हलपमेंट इन्व्हायरमेंट, त्याचबरोबर कम्युनिकेशन, त्याचबरोबर ICT याचे मी इथं व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. आता आणखी राहिले 3 टॉपिक, तर याचे तुम्हाला प्लेलिस्टमध्येच भेटेल. हे बा, हे कंप्लीट हायर एज्युकेशन मी टोटल 12 लेसनमध्ये कंप्लीट केलं आहे. त्यानंतर टीचिंग ॲप्टिट्यूड, आता इथं टीचिंग ॲप्टिट्यूड काय केलं आहे आपण 3 लेक्चर प्रिव्हियस एज्युकेशनचे डिस्कस केले आहे, आणि टोटल 11 लेक्चर आपण जे इम्पॉर्टंट कन्सेप्ट वगैरे असतील, जो सिलेबस आहे तो आपण कंप्लीट केला आहे. तसं टीचिंग ॲप्टिट्यूडचे तुम्हाला टोटल व्हिडिओमध्ये भेटतील. त्यानंतर कंप्लीट रिसर्च ॲप्टिट्यूड हा देखील तुम्हाला 12 व्हिडिओमध्ये प्लेलिस्टमध्ये भेटेल. म्हणजे तुमचे 6 युनिट हे व्हिडिओ पाहिल्यानंतर पूर्णपणे कंप्लीट होतील. तर गाईज, हे व्हिडिओ ज्यांनी पाहिले नसतील त्यांनी कृपया पहा, तुम्हाला एक्झामच्या प्रिपरेशनसाठी याची गाईड डेफिनेटली होईल. आता गाईज, यानंतर आपण 4 टॉपिक आपले बाकी आहेत.
ते कशा प्रकारे आपण एक्झाम जवळ येऊपर्यंत आपण कंप्लीट करणार आहोत या संदर्भात आपण डिस्कशन करूया. आता काही ज्यांनी हे व्हिडिओ पाहिले असतील त्यांना आपलं कळालं असेल की आपण कशा प्रकारे डिस्कशन करत आहोत, कशा प्रकारे आपण टॉपिक कव्हर करत आहोत. पण ज्यांनी पाहिले नसतील ना त्यांनी सर्व नवीन गोष्टी वाटतील. फक्त एकदा दोन तुम्ही व्हिडिओ पहा, कसे वाटतात ते पहा. पूर्णपणे फ्री ऑफ कॉस्ट आहे, फ्री असल्यामुळे तुम्ही पाहू शकता. जर पेडची गोष्ट असती तर ठीक आहे, पाहिजे का नाही आपल्या मनावर आहे. पण फ्री असल्यामुळे एकदा ट्रायल करू शकता, पाहू शकता. तुम्हाला व्हिडिओ आवडले तर डेफिनेटली पहा, तुमचं प्रिपरेशनला हेल्पच होईल. आता नंतर आपण 4 टॉपिक कशा प्रकारे कव्हर करणार हे डिस्कशन करूया. तर आपले पेंडिंग आहेत 4 टॉपिक, म्हणजे पूर्णपणे हा सिलेबस आहे, यात फक्त आपले 4 टॉपिक पेंडिंग आहे. त्याच्यातील फर्स्ट टॉपिक म्हणजे जो आपला पेंडिंग आहे कॉम्प्रिहेन्शन. कॉम्प्रिहेन्शन म्हणजे काय, पॅसेज असतो, पॅसेजवरून तुम्हाला उत्तर द्यायचे असतात. टोटल 5 क्वेश्चन येतात, मार्क असते यांचे 10, म्हणजे एक क्वेश्चन 2 मार्काला येतो. आता याबद्दल मी फक्त 1 ते 2 व्हिडिओ अपलोड करणार आहे, कारण हा जो आहे ना युनिट नंबर 3 कॉम्प्रिहेन्शनचा, हे पूर्णपणे तुमच्यावर डिपेंड आहे. प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट हे वाक्य लक्षात ठेवायचं आणि रोज कमीत कमी एक पॅसेज तुम्हाला सोडवायचं. मी आधी सांगितलं होतं कमीत कमी एक म्हणतोय मी, मॅक्झिमम कितीही सोडू शकता, पण कमीत कमी रोज एक काय करायचं, एक पॅसेज कुठूनही घ्यायचं. बँकिंगचे पुस्तक असतील, कोणतेही पुस्तक असतील, त्यामध्ये जर पॅसेज दिलेला असेल तर पॅसेज सोडवण्याचा प्रयत्न करायचा. आता इंग्लिशमधून सोडवा, हिंदीमधून सोडवा, मराठीतून सोडवा, हे तुमच्यावर चॉईस आहे. पण प्रॅक्टिस म्हणून तुम्ही इंग्लिशमधूनच सोडा, इंग्लिश थोडं इम्प्रूव्ह होतं आणि वाचण्याचाही सराव होतो, म्हणून इंग्लिशमधूनच सोडायचा प्रयत्न करा. तर मी असं सांगितलं की याच्यावर मी फक्त 1 ते 2 व्हिडिओ अपलोड करील, ते याच वीकमध्ये अपलोड करील. म्हणजे आज फॉर एक्झाम्पल शुक्रवार आहे, तर या रविवारपर्यंत मी याच्यावर 2 व्हिडिओ अपलोड करीन कॉम्प्रिहेन्शन. म्हणजे आपले टोटल 7 काय होतील युनिट कंप्लीट होतील. पहिले 6 आणि कॉम्प्रिहेन्शन, टोटल 7 युनिट आपले कंप्लीट होतील. त्यानंतर आपण काय, तर जे मॅथमॅटिक रिझनिंग आहे ना त्याला थोडं लास्टला आपण प्रिपेअर करणार आहोत. त्याआधी आपण लॉजिकल रिझनिंग याच्याकडे वळणार आहोत. आता लॉजिकल रिझनिंग टोटल किती भरपूर दिसतं आपल्याला, पण तुम्ही जर पाहिलं तर व्हेन डायग्राम एक क्वेश्चन डेफिनेटली येतो. म्हणजे आपल्याला माहिती आहे क्वेश्चन येतात कुठून, व्हेन डायग्रामवरून एक क्वेश्चन येतो. त्यानंतर जे आपण म्हणतो ॲनालॉजिकल जे कन्सेप्ट असतात त्याच्यावरून एक क्वेश्चन येतो. म्हणजे आपल्याला लॉजिकल रिझनिंग पूर्ण पाहिजे नाही, आपल्याला डेफिनेटली माहिती आहे क्वेश्चन येतात कुठून, तेच टॉपिक आपल्याला लॉजिकल रिझनिंगमध्ये कंप्लीट करायचे आहेत. आणि आणखी एक गोष्ट, व्हेन डायग्रामवरून एक क्वेश्चन येतो. तुम्हाला क्वेश्चन येतात कुठून डायरेक्ट सांगतो. व्हेन डायग्रामचा एक क्वेश्चन झाला, कारण टोटल किती क्वेश्चन येणार आहे लॉजिकल रिझनिंगवरून, 5 क्वेश्चन येणार आहे. व्हेन डायग्रामचा एक, त्यानंतर इंडियन लॉजिक यावर टोटल 2 क्वेश्चन येतात. म्हणजे व्हेन डायग्रामचा एक, इंडियन लॉजिकचे 2, टोटल किती क्वेश्चन झाले आपले, 3 राहिले. 3 झाले, राहतात किती, 2 क्वेश्चन पेंडिंग. तर 2 क्वेश्चनसाठी आपल्याला कोणत्या कोणत्या प्रॉबिलिटी असतील त्या आपण पूर्णपणे बाकीच्या गोष्टी डिस्कशन करणार आहोत. आता जास्त आपला भर कुठे असेल, जे आपली व्हेन डायग्राम आहे आणि त्याचबरोबर जी इंडियन लॉजिक आहे ना यावर आपला जास्त भर असेल. कारण इंडियन लॉजिकला 2018 इंडियन लॉजिक काय केलं, सिलेबसमध्ये इंट्रोड्यूस केलं आणि तेव्हापासून इंडियन लॉजिकवर 2 क्वेश्चन दरवर्षी येतातच. इंडियन लॉजिकच्या माझ्याकडे खूप चांगल्या ट्रिक आहेत पाठ करण्याच्या, त्यानुसार मी तुम्हाला समजूनही सांगाल आणि पाठ कशा प्रकारे करायचे, इंडियन लॉजिक किंवा त्याच्या कन्सेप्ट असतील त्या कशा प्रकारे समजून घ्यायच्या हे तुम्हाला सांगाल. म्हणजे इंडियन लॉजिक आपला कव्हर झालं तर हे जे लॉजिकल रिझनिंग आहे ना यात तुम्हाला 2 मार्क म्हणजेच 2 क्वेश्चन म्हणजेच किती, 4 मार्क तुमचे कन्फर्म होतील, मी याची गॅरंटी देतो फक्त इंडियन लॉजिकने. नंतर व्हेन डायग्रामचा 1 मार्क तो डेफिनेटली सर्वांना भेटतो. म्हणजेच इथं 10 पैकी आपल्याला 6 मार्क कमीत कमी 110% भेटणारच आहे. राहतात किती आपले 4 मार्क पेंडिंग, कशाचे, लॉजिकल रिझनिंगचे. यावर कशा प्रकारे आपण क्वेश्चन सोडवू शकतो, कशा प्रकारे दुसरे एक्झाम्पल येतात, कशा प्रकारे त्यांना अप्रोच करायला पाहिजे ते आपण डिस्कशन करणार आहोत. म्हणजे जे आपला लॉजिकल रिझनिंग आहे आम्ही मॅक्झिमम 12 ते 13 लेसनमध्ये डिस्कशन करेन. आणि यात जे लेक्चर असतील ना ते मॅक्झिमम इंडियन लॉजिकचे असतील, कारण इंडियन लॉजिकला वेटेज आहे, क्वेश्चन येणार आहे आपल्याला माहीत आहे. व्हेन डायग्रामचा आपल्या 1-2 लेक्चरमध्ये पूर्णपणे कंप्लीट होईल. कशा प्रकारे व्हेन डायग्राम असते, कशा प्रकारे सोडू शकतो ते आपलं कंप्लीट होईल. कारण नेटचं कसं आहे, सेटचं म्हणतोय मी, सेट बाबीत जर पाहिलं तर व्हेन डायग्राम त्यांची ठरलेली असे गोल गोल देतात, याच्यात एक गोल, याच्यात एक गोल, याच्यात 2 गोल, याच्यात एक गोल, इथे एक, असं. आणि ओळखा कोणते डायग्राम योग्य आहे. तर आपले 1-2 एक्झाम जरी पाहिले ना, 1-2-3 एक्झामचे एक्झाम्पल जरी पाहिले आपण, तरी आपण व्हेन डायग्राम योग्य प्रकारे सोडू शकतो. इंडियन लॉजिकला तुम्हाला माहीत नसेल, त्याच्याबद्दल काहीच माहीत नसेल, कारण सिलेबसमध्ये कधी शिकलेलं नसतं, तो योग्य प्रकारे मी समजून सांगेन, त्याचं तुम्ही टेन्शन घेऊ नका. राहिला 2 क्वेश्चनचा प्रश्न, त्याबाबत आपण पूर्णपणे डिस्कशन करू. जसं आपण डिस्कशन सुरू होईल त्यानुसार तुम्हाला सांगाल की 2 क्वेश्चन कुठून येऊ शकतात आणि कोणते टॉपिक महत्त्वाचे आहे ते आपण कव्हर करून घेणार आहोत. तर झालं हे लॉजिकल रिझनिंग बाबत. आता नेक्स्ट टॉपिक आपण डाटा इंटरप्रिटेशन याला घेणार आहोत. तर डाटा इंटरप्रिटेशन प्लस मॅथमॅटिक्स हे जे दोन्ही टॉपिक आहेत ना आपले संगच आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. वेगळं काय करणार नाही. यांच्यावर टोटल मी 20 ते 25 व्हिडिओ, जितके मॅक्झिमम मला व्हिडिओ जमतील तेवढे आपण डाटा इंटरप्रिटेशन आणि जे आपलं मॅथमॅटिकल लॉजिकल रिझनिंग आहे त्यावर आपण डिस्कशन करणार आहोत. म्हणजेच आपला टोटल 100% सिलेबस काय होईल, कंप्लीट होईल.
आता हा सिलेबस कंप्लीट झाला म्हणजे तुम्ही सेट क्वालिफाय झाले असं कधीच होणार नाही बरं का. मी असा टीचर नाही की माझे व्हिडिओ पाहून तर तुम्ही डेफिनेटली क्वालिफाय व्हाल असं नसतं. कोणताच टीचर तुम्हाला गॅरंटी देऊ शकत नाही कॉम्पिटेटिव्ह एक्झामची की माझ्याकडे क्लास लावा किंवा माझे व्हिडिओ पहा तर तुम्ही डेफिनेटली क्वालिफाय व्हाल असं काहीच नसतं. सेल्फ स्टडी तुम्हाला करावाच लागेल. मी जरी शिकवतोय तरी त्या कन्सेप्टला डीपमध्ये तुम्हाला थोडासा अभ्यास करावा लागेल. आता फॉर एक्झाम्पल मी एखादी कन्सेप्ट तुम्हाला फक्त सांगितली, त्याचं जेवढी मला माहिती भेटेल मी ती सांगितली, पण तुम्ही त्याला गुगल केलं पाहिजे, त्यावरची आणखी काही तुम्हाला माहिती भेटते का ती तुम्ही वाचली पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही अभ्यास केला तर डेफिनेटली तुम्ही क्वालिफाय व्हाल. आता हे झालं पेपर फर्स्टचं. तर पेपर सेकंडचा अप्रोच काय? पेपर फर्स्टला जितका टाइम देता येईल कमीत कमी तितका टाइम पेपर सेकंडला पण द्या. नुसता पेपर फर्स्टकडेच पळू नका, आपण पेपर फर्स्टकडेच सगळं चाललंय असं नका करू. पेपर सेकंड तुमचा सब्जेक्ट व्हायचा आहे त्यालाही टाइम द्या. आता इथं पेपर सेकंडला कमी टाइम द्या, थोडा पेपर फर्स्टला जास्त द्यायचं. रिझन सांगतो की टोटल 7 वर्ष तुम्ही काय केलेलं असतं, पेपर सेकंड अभ्यास केलेला असतो. म्हणजे तुमचा सिलेबस आहे 11वी पासून तर तुमचं मास्टर पण म्हणजे 17वी आपण म्हणतो की 7 वर्ष तुम्ही काय केलेलं असतं, पेपर फर्स्ट पूर्णपणे वाचलेला असतो, टॉपिक पूर्णपणे ओळखीचे असतात. त्याची फक्त तुम्हाला रिव्हिजन करायची कारण तुम्ही अभ्यास ऑलरेडी केलेला आहे. फक्त कन्सेप्ट वगैरे त्यांना डोळे खोलून घालायचे. म्हणून पेपर सेकंडला पण थोडं वेटेज द्या आणि पेपर फर्स्टला पण चांगलं वेटेज द्या. कारण स्कोरिंग पेपर हा फर्स्ट असतो, पेपर सेकंड तुमचा अभ्यास होतच असतो. कारण तुम्ही पीजीमध्ये ग्रॅज्युएशन लेवलला FY SY बऱ्याच ठिकाणी पेपर सेकंडचा सगळाच अभ्यास केलेला असतो आणि तेच सगळं एक्झामला येतं. म्हणून पेपर सेकंड पेपर फर्स्ट हे तुम्ही डिटरमाइन करा कोणता पेपर सोपा जातोय आपल्याला. पेपर फर्स्ट बाबत आपल्याला सगळं येतंय का, पेपर सेकंड बाबत आपल्याला कोणत्या गोष्टी येत नाही, कोणते टॉपिक असे आहेत ते आपल्याला अभ्यास केले पाहिजे हे तुम्ही डिटरमाइन करा आणि तुमचं टाइम टेबल स्वतः बनवा. अशानुसार तुम्ही काय करा, अभ्यासाला सुरुवात करा. आता मी सांगाल की पेपर फर्स्टला तुम्ही जास्त प्रेफरन्स द्या, पण तुमचं जर पेपर सेकंड पूर्णपणे वीक असेल तर तुम्ही प्रेफरन्स कशाला दिलं पाहिजे, पेपर सेकंडला दिलं पाहिजे. म्हणून मी सांगत नाही की याला प्रेफरन्स द्या किंवा याला प्रेफरन्स द्या. तुम्हाला जे वाटेल, जो एक्झाम तुम्हाला थोडा अवघड वाटते किंवा सॉरी जो एक्झाम म्हणतो मी, जो तुम्हाला पेपर अवघड वाटतोय म्हणजे पेपर फर्स्ट असो किंवा सेकंड असो, जो अवघड वाटतोय त्याला थोडा जास्त टाइम द्या आणि जो सोपा वाटतोय त्याला थोडा कमी टाइम दिला तरी चालेल. पण टाइमच दिला नाही असं नका. पेपर फर्स्ट आपल्याला चांगला येतोय त्याला टाइमच द्यायचा नाही असं नका करू. रिव्हिजन चालूच ठेवा कारण एक्झाम कधी होईल आपल्याला माहित नाही. रिव्हिजन केली तरच तुमच्या सर्व माइंडमध्ये राहतात आणि लास्टला पुन्हा सांगाल प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. जेवढी प्रॅक्टिस करताल तेवढं तुमचं क्वालिफाय होण्याचे चान्सेस वाढतील. स्वतः सेल्फ प्रॅक्टिस करा. कोचिंगवर कुठेही डिपेंड राहू नका. जरी तुम्ही पेड क्लास घेतले असतील तरी त्याच्यावर डिपेंड राहू नका. कारण आता पेड कास्ट फॉर एक्झाम्पल एखाद्या क्लासमध्ये 300 विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलंय, सर्वच क्वालिफाय होणार नाहीत. क्वालिफाय बाकीचे किती 10 ते 20 विद्यार्थीच होतात. ते का होतात, त्यांनी सेल्फ स्टडी केलेला असतो. पूर्णपणे कोचिंगवर डिपेंड राहू नका, थोडा सेल्फ स्टडी करा, डेफिनेटली क्वालिफाय होतात. आणि जर झाला विषय सेटचा, सेट एक्झाम मी पुन्हा सांगाल खूप सोपा असतो. फक्त सोडा काय तुमचा अभ्यास चांगल्या प्रकारे पाहिजे आणि थोडंसं लॉजिकल माइंड तुमचं पाहिजे, तुम्ही सेट डेफिनेटली क्वालिफाय होताल. 50%च अभ्यास आपला कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा होतो हे पण लक्षात ठेवा. असा कोणताच विद्यार्थ्याने काय त्याचा 100% त्यांनी कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा अभ्यास केला असं नसतं. 50% अभ्यास होत असतो, 50% तुमचं ॲप्रोच तुमचं लॉजिक तिथं काम येत असतं आणि अशा प्रकारे तुम्ही एक्झाम क्लिअर होत असता. तर गाईज व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि आपली स्ट्रॅटेजीचं इम्प्लिमेंटेशन आपण उद्यापासूनच करणार आहोत. उद्या मी जे आपलं कॉम्प्रिहेन्शन आहे ना यावर पहिलं लेक्चर अपलोड करेल की कशा प्रकारे आपण कॉम्प्रिहेन्शन सोडवलं पाहिजे, काय आपला पहिला ॲप्रोच पाहिजे कॉम्प्रिहेन्शन पाहिल्यानंतर, पेपरच्या आधी आपण कॉम्प्रिहेन्शन सोडवायचं का, पेपर हातात आल्यानंतर सर्वात लास्टला आपण कॉम्प्रिहेन्शन सोडलं पाहिजे. या सर्व संदर्भात मी उद्या व्हिडिओ अपलोड करेल. तोही व्हिडिओ पहा. तुम्हाला कॉम्प्रिहेन्शनला टोटल 10 मार्क असतात, त्याचंही वेटेज चांगलं असतं, पण त्याचा ॲप्रोच कसा पाहिजे ते मी उद्या डिस्कशन करेल. तर काहीच व्हिडिओ आवडला असला तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आपल्या मित्रांशी शेअर करा जेणेकरून त्यांना याचा ॲडव्हान्टेज घेता येईल. कारण फ्री ऑफ कॉस्ट आहे. जेवढं विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ पाहायला भेटतील तेवढं माझंही सॅटिस्फॅक्शन चांगलं होईल. तुम्हालाही थोडं एकंदर आपण काहीतरी दिलंय याबद्दल तुम्हाला सॅटिस्फॅक्शन मिळेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू सो मच.